Today we discuss about types of non-uniform types of circular motion. There are basically two types of circular motions. One is uniform circular motion and another is non-uniform circular motion. मित्रांनो, आज आपण सर्क्युलर मोशनचे दोन प्रकार शिकणार आहोत. एक आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि दुसरा आहे नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. तर हे जे टाइप्स आहेत हे टाइप्स कसे तयार आहेत? ऍक्च्युअली मागच्या लेक्चरमध्ये आपण असं पाहिलं की सर्क्युलर मोशन मध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये लिनियर व्हेलॉसिटी बदलतेच. म्हणजे हे दोन शब्द सेपरेट होऊ शकत नाही, सर्क्युलर मोशन आणि व्हेलॉसिटी. व्हेनेवर देयर इज ए सर्क्युलर मोशन देयर मस्ट बी चेंज इन लिनियर व्हेलॉसिटी कंपल्सरी. मग ही लिनियर व्हेलॉसिटी का चेंज होते? तर डायरेक्शन बदलल्यामुळं चेंज होते आपण असं म्हटलं. मुळातच व्हेलॉसिटी दोन क्वांटिटीची तयार झाली, एक डायरेक्शन आणि दुसरी मॅग्निट्यूड. हे सगळंच्या सगळं आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलंय की व्हेलॉसिटी दोन कारणाने बदलते, एक मॅग्निट्यूड आणि दुसरं डायरेक्शन. तर सर्क्युलर मोशन मध्ये डायरेक्शन कंपल्सरी चेंज होते, मॅग्निट्यूड मात्र व्हेलॉसिटीची डायरेक्शन कंपल्सरी चेंज होते, व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड मात्र आपल्या कंट्रोल मध्ये आहे किंवा आपण ठरवू शकतो. म्हणजे मॅग्निट्यूड चेंज होणार किंवा नाही होणार हे ठरवता येईल, पण व्हेलॉसिटीची डायरेक्शन ठरवता येणार नाही. कॉन्सिक्वेंटली सर्क्युलर मोशनचे क्लासिफिकेशन जे झालंय ते युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन हे फक्त व्हेलॉसिटीच्या मॅग्निट्यूड वरती आहे. मीन्स the circular motion is classified into two types according to its according to the magnitude of velocity. In one word, according to speed. थोडक्यात सर्क्युलर मोशनचं क्लासिफिकेशन हे स्पीड वरती झालेलं आहे. मग अशा प्रकारची सर्क्युलर मोशन की ज्या सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड सतत बदलतं, त्या सर्क्युलर मोशनला आपण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणणार आहे. थोडंसं अंडरस्टँडिंगला इझी जावं किंवा लर्न करताना इझी जावं म्हणून मी ही सिक्वेन्स अगोदर नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि नंतर मी युनिफॉर्म सर्क्युलर मोशन घेणार. लक्षात घ्या की आपल्याला लर्न करायला सोपं आहे. तर बघा, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये मी असं म्हटलं की स्पीड कंपल्सरी बदलते एकाच ओळीमध्ये. ड्युरिंग सर्क्युलर मोशन इफ द मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी चेंजेस then it is called non-uniform circular motion. पुन्हा एकदा ऐका, in circular motion if magnitude of velocity changes continuously or it may changes then it is called non-uniform circular motion. In circular motion or during circular motion if magnitude of velocity remains constant then it is called uniform circular motion. दोन्ही डेफिनेशन क्लियर झाले. परत एकदा, during circular motion if magnitude of velocity changes then it is called non-uniform circular motion. And in circular motion or during circular motion if magnitude of velocity remains constant then it is called uniform circular motion. ओके, आता या दोन टाइप झाले, डेफिनेशन क्लिअर झाल्या. परंतु मी तुम्हाला असं सांगितलं की लर्न करण्याच्या दृष्टीने मी मुद्दा अगोदर नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन घेतो. तर बघा, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये डेफिनेशन आपली क्लिअर झाली. आता याचा एक्झाम्पल, मग एक्झाम्पल काय की जर आपण फॅन स्विच ऑन केला किंवा स्विच ऑफ केला तर काही काळ
स्पीड चेंज होतो. जेव्हा आपण फॅन स्विच ऑन करतो त्यावेळेस स्पीड वाढतं. ज्यावेळेस आपण फॅन स्विच ऑफ करतो त्यावेळेस स्पीड कमी होते. या दोन्ही वेळेस त्या काही काळ जोपर्यंत स्पीड चेंज होतं त्या दोन्ही वेळेस मोशन ही नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये आपण असं म्हणू की वेन फॅन इज स्विच्ड ऑन और स्विच्ड ऑफ फॉर सम टाइम द स्पीड इज चेंजेस कंटिन्युअसली. At that time, the circular motion is non-uniform circular motion. Now, मग आता आपण असं म्हटलं की नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड चेंज होतं आणि डायरेक्शन तर आपल्याला माहिती आहे कंपल्सरी चेंज होतेच, कारण ती कुठलाही टाइप असू द्या, वेदर इट मे बी युनिफॉर्म सर्क्युलर मोशन और नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. कारण मी पाठीमागे वारंवार हे वाक्य सांगतोय की व्हेनेवर देयर इज अ सर्क्युलर मोशन the direction of velocity compulsory changes. म्हणजे सर्क्युलर मोशनचा कुठलाही टाइप असला तरी डायरेक्शन बदलणारचे, पण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड पण बदलते. म्हणजे आता या ठिकाणी दोन क्वांटिटी बदलत आहे हे लक्षात घ्या, एक मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी आणि दुसरी डायरेक्शन. मग मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी बदलल्यामुळं आता आपण जर नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन जर डिस्कस करायचा आपण प्रयत्न केला तर आपण असं म्हटलं की फॉर सर्क्युलर मोशन द वेलॉसिटी इज ऑलवेज टेंजेंशियल. द वेलॉसिटी ही टेंजेंशियल असते. आता या वेलॉसिटी जर आपण कुठेही काढली टेंजेंट तर या ठिकाणी आपल्या सहज लक्षात येतं की त्याची वेलॉसिटीची डायरेक्शन बदलते. पण आता आपण स्पीड वरती चालतो की वेलॉसिटीचं स्पीड सुद्धा या ठिकाणी कंटिन्युअसली बदलते नॉन युनिफॉर्म. आणि मग स्पीड बदलल्यामुळं त्या ठिकाणी जे ऍक्सेलरेशन येतं ते ऍक्सेलरेशन सुद्धा अलॉंग द टेंजेंट. म्हणजे ड्यू टू चेंज इन लिनियर स्पीड द ऍक्सेलरेशन इज प्रोड्यूस्ड अँड दॅट ऍक्सेलरेशन इज ऑल्सो अलॉंग द टेंजेंट ऑफ सर्क्युलर पाथ. Or we can say that is along the tangent in circular path and that acceleration is called tangential acceleration. लक्षात घ्या की आपल्याला हे टर्म क्लिअर होणं महत्त्वाचं. टेंजेन्शियल ऍक्सेलरेशन आहे, त्यानंतर सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन आहे, त्यानंतर आपल्याला अँग्युलर ऍक्सेलरेशन आहे. तर पहिली गोष्ट लक्षात घ्या की व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड म्हणजे स्पीड सतत बदलतं आणि मग या ठिकाणी टेंजेन्शियली ऍक्सेलरेशन निर्माण होतं. त्या ऍक्सेलरेशनला आपण म्हणतो टेंजेन्शियल ऍक्सेलरेशन. मग आता पुन्हा प्रश्न आहे, दोन प्रकारे वेलॉसिटीचे स्पीड बदलते. वेलॉसिटीचं स्पीड वाढतं पण आणि वेलॉसिटीचं स्पीड कमी पण होतं. लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी जर स्पीड वाढत असेल तर या टेंजेन्शियल ऍक्सेलरेशनची डायरेक्शन ही वेलॉसिटीच्याच डायरेक्शनला असेल. म्हणजे द डायरेक्शन ऑफ टेंजेन्शियल ऍक्सेलरेशन इज अलॉंग द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी. डायरेक्शन ऑफ टेंजेन्शियल ऍक्सेलरेशन इज अलॉंग द डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी व्हेन स्पीड इनक्रीजेस. लक्षात घ्या. पण नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये दुसरी गोष्ट घडू शकते, म्हणजे स्पीड डिक्रीज झालं तरी सुद्धा आपण त्याला नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणतो. आता जर स्पीड डिक्रीज झाल्यामुळं नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन येत असेल तर त्यावेळेस डिक्रीज इन स्पीड हे निगेटिव्ह झालं, चेंज इन स्पीड हे निगेटिव्ह झालं आणि चेंज इन स्पीड निगेटिव्ह झाल्यामुळे या ठिकाणी टँजेन्शियल ऍक्सेलरेशनची डायरेक्शन ही अपोजिट झाली. बघा, मी तुम्हाला वारंवार सांगतो की आपल्याला प्रत्येक गोष्ट लर्न करायची. या लर्न होताना या ठिकाणी मी पहिली डेफिनेशन सांगितली, नंतर एक्झाम्पल सांगितलंय. ऍक्सेलरेशनचा पहिला टाइप आपण बघतोय तो म्हणजे टँजेन्शियल ऍक्सेलरेशन. पहिलं त्याची आपण डेफिनेशन पाहिली, अगदी साध्या भाषेत त्याला आपण समजून घेतलंय की when the particle perform non-uniform circular motion due to change in linear speed, the acceleration is produced. That acceleration is called tangential acceleration. If
the speed increases, the direction of tangential acceleration and direction of linear velocity is same, and if the speed decreases, the direction of tangential acceleration and direction of linear velocity are opposite. हे क्लिअर आहे. आता साहजिकच याचा फॉर्म्युला एकदम सिंपल आहे. स्पीड बदलल्यामुळे ते ऍक्सेलरेशन आलंय. Consequently, we can say that tangential acceleration is equal to change in speed upon time interval for that change. Now, let us discuss about the next type of acceleration, that is the centripetal acceleration. मित्रांनो, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड बदलल्यामुळे जे ऍक्सेलरेशन येतं त्याला आपण आता टँजेन्शियल ऍक्सेलरेशन म्हणतो. आता व्हेलॉसिटीची डायरेक्शन बदलते. मग या डायरेक्शन चेंज झाल्यामुळे त्या व्हेलॉसिटीच्या चेंज इन डायरेक्शन जी आहे ही व्हेलॉसिटीच्या चेंज इन डायरेक्शन म्हणजे चेंज इन व्हेलॉसिटीची डायरेक्शन ही along the radius towards the center असते. आपण सगळं 11th ला पाहिजे. मी काय वाक्य सांगतोय हे समजावून घ्या की व्हेलॉसिटीची डायरेक्शन चेंज होते, त्यामुळे व्हेलॉसिटी चेंज होते. त्या चेंज इन व्हेलॉसिटीची डायरेक्शन ही along the radius towards center असते. आणि यामुळे जे ऍक्सेलरेशन तयार होतं त्या ऍक्सेलरेशनला आपण म्हणतो सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशन. याचा प्रूफ आपण 11th मध्ये पाहिला. पुन्हा एकदा लक्षात घ्या. ड्युरिंग नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी चेंजेस कंटिन्युअसली. ड्यू टू दिस चेंजिंग डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी the acceleration is produced. The direction of this acceleration is along the radius toward the center, and it is called centripetal acceleration. आपण 11th ला याचा प्रूफ सुद्धा पाहिला आहे. The centripetal acceleration, or it is also called radial acceleration since it is along the radius, and hence the centripetal acceleration or radial acceleration is equal to minus omega square r bar. आता या ठिकाणी निगेटिव्ह साइन आहे. निगेटिव्ह साइन हे का आलं तर आपल्याला हे बेसिक माहित असलं पाहिजे की कुठलाही वेक्टर फॉर्म लिहिल्यानंतर त्या वेक्टर मधल्या जर फिजिकल क्वांटिटीज ह्या अपोजिट डायरेक्शनला असतील तर निगेटिव्ह साइन द्यावं लागतं. या ठिकाणी आपल्याला मागच्या लेक्चर मध्ये माहित झालेलं आहे की रेडियस वेक्टरची डायरेक्शन ही along the radius away from the center. म्हणजे रेडियस वेक्टरची डायरेक्शन along the radius away from the center. सेंट्रिपिटल ऍक्सेलरेशनची डायरेक्शन ही along the radius toward the center. म्हणजे दोघांच्या डायरेक्शन अपोजिट आहे. या वेक्टर फॉर्म मध्ये हे दोन वेक्टर आहेत आणि म्हणून आपण इथे मायनस साइन दिलंय. एकाच वळीमध्ये the negative sign indicates that the direction of AR bar and R bar are opposite. Negative sign indicates that direction of AR bar and R bar are opposite. मित्रांनो, त्यानंतर पुढचा टाइप ऑफ ऍक्सेलरेशन. मग पुढचं जे ऍक्सेलरेशन आता ओके याची डायरेक्शन बघा आपण लर्न कसं करायचं याचा फॉर्म्युला झाला. आता मी याचं डायरेक्शन तुम्ही म्हणाल सर डायमेन्शन युनिट हे सेम असणार. कुठल्याही ऍक्सेलरेशनचं युनिट डायमेन्शन पुन्हा पुन्हा सांगायची गरज नाही. मी तुम्हाला 5 टर्म मध्ये प्रत्येक फिजिकल क्वांटिटी लर्न करायची असं सांगितलंय. आता आपण 5 टर्म मध्ये युनिट आणि डायमेन्शन सेमच आहे म्हणून आपण फक्त 3च टर्म बघतो प्रत्येका ठिकाणी. जर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिलं दोन्ही ठिकाणी पहिलं जे पाहिलं ते म्हणजे डेफिनेशन, दुसरं जे बघतोय फॉर्म्युला आणि तिसरं त्याची डायरेक्शन. इट्स डायरेक्शन इज along the radius toward the center. Now next type of acceleration, that is angular acceleration. मित्रांनो, आपण असं पाहिलं की नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये
स्पीड बदलतं, त्या बदलणाऱ्या स्पीडमुळे आलेलं ॲक्सलरेशन म्हणजे टेंजेन्शियल ॲक्सलरेशन. व्हेलॉसिटीची डायरेक्शन बदलते, ती डायरेक्शन बदलल्यामुळे आलेलं ॲक्सलरेशन म्हणजे रेडियल ॲक्सलरेशन किंवा सेंट्रिपिटल ॲक्सलरेशन. आता व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड बदलल्यामुळं त्या ठिकाणी अँग्युलर व्हेलॉसिटी सुद्धा बदलते. अँग्युलर व्हेलॉसिटी काय हे आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलं. म्हणजे बघा, व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड बदलल्यामुळं काय बदलतंय? अँग्युलर व्हेलॉसिटी. आणि अँग्युलर व्हेलॉसिटी बदलल्यामुळं आणखी एकदा ॲक्सलरेशन त्या ठिकाणी येतं. ते ॲक्सलरेशन म्हणजे अँग्युलर ॲक्सलरेशन. हेच आता आपण थोडंसं इंग्लिशमध्ये बोलतो की ड्युरिंग नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ड्यू टू continuous change in speed, the angular velocity changes continuously. This continuous change in angular velocity produces acceleration called angular acceleration. Now, and that angular acceleration is defined as alpha bar is equal to limit delta t tends to 0 delta omega bar upon delta t. In sophisticated or derivative form, it can be written as delta omega d omega bar upon dt. Formula definition झाली, formula झालं, unit. SI unit of angular acceleration. SI unit of angular acceleration is the SI unit of angular velocity is radian per second. And therefore it is again radian upon divided by second, and hence we can easily say that it is rad per second square. बघा, ओमेगाचं युनिट मागच्या लेक्चरला आपण पाहिलंय, रॅड पर सेकंड आहे. या ठिकाणी परत डिनॉमिनेटरला एक टाइम टर्म वाढली, त्यामुळे याचं युनिट आलं रेडियन पर सेकंड स्क्वेअर. नाउ डायमेन्शन्स ऑफ dimensions of alpha means angular acceleration. That is, no doubt we know that the rad has no dimension or angle has no dimension, and easily we can find the dimension L0, M0, T minus 2. Yes, minus 2 आहे, टाइमचा स्क्वेअर डिनॉमिनेटर आहे, तो वरती झाल्यानंतर T minus 2 येईल. And therefore dimensions of angular acceleration is L0, M0, T minus 2. Now let us discuss about the direction of angular acceleration. Now in non-uniform circular motion, we can take the non-uniform circular motion either clockwise or anti-clockwise. Let us discuss the non-uniform circular motion in anti-clockwise direction. मी अँटी-क्लॉकवाईज डायरेक्शनला ही नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन घेतोय. मित्रांनो, मी मागच्याच लेक्चर मध्ये तुम्हाला सांगितलं की हे इलिप्स नाहीये, आपण हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये सर्कल्स दाखवतोय सर्क्युलर मोशन, कारण आपल्याला डायरेक्शन दाखवणं सोपं नाही. कारण हे माहिती आहे आपल्याला की डायरेक्शन ही परपेंडिक्युलर टू द प्लेन आहे. नाउ कन्सिडर द पार्टिकल परफॉर्म circular motion in horizontal plane in anti-clockwise direction. Then, according to right-hand rule, its angular velocity is perpendicular to the plane and upward. We know that the angular acceleration depends upon change in angular velocity. लक्षात घ्या, angular acceleration हे angular velocity वर डिपेंड नाहीये. अँग्युलर ऍक्सलरेशन हे चेंज इन अँग्युलर व्हेलॉसिटी वर डिपेंड आहे. मग या ठिकाणी जर ह्याच केस मध्ये स्पीड वाढलं तर अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन तीच राहील, पण चेंज इन अँग्युलर व्हेलॉसिटी ही पॉझिटिव्ह असेल, कारण स्पीड वाढलेली आहे. ॲज स्पीड इन्क्रीजेस द चेंज इन अँग्युलर व्हेलॉसिटी इन्क्रीजेस, the change in angular velocity is positive since final speed is greater than initial speed.
and therefore the direction of angular acceleration is in this way. मी काय सांगतोय पुन्हा एकदा लक्षात घ्या, जर स्पीड वाढलं तर चेंज इन अँग्युलर वेलोसिटी पॉझिटिव्ह येते. चेंज इन अँग्युलर वेलोसिटी पॉझिटिव्ह आल्यामुळं चेंज इन अँग्युलर वेलोसिटी आणि ओमेगाची डायरेक्शन सेम असेल, पर्याय नाही. चेंज इन अँग्युलर वेलोसिटीची आणि अल्फाची डायरेक्शन पुन्हा सेम आणि त्यामुळं the direction of angular velocity and angular acceleration is same. आता आपण ही सिच्युएशन घेतो, म्हणजे मी अँटी क्लॉकवाईजचं क्लॉकवाईज घेतलेलं नाही, पण स्पीड कमी झालं. स्पीड कमी झालं म्हणून अँग्युलर वेलोसिटी बदलणार नाही, अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन तीच असेल. अँग्युलर वेलोसिटीचं स्पीड चेंज होईल पण अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन बदलणार नाही. पण स्पीड चेंज झाल्यामुळं स्पीड डिक्रीज झाल्यामुळं अँग्युलर वेलोसिटी ही निगेटिव्ह येईल आणि चेंज इन अँग्युलर वेलोसिटी ही निगेटिव्ह येईल आणि चेंज इन अँग्युलर वेलोसिटी जर निगेटिव्ह आली तर या चेंज इन अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन ही परपेंडिक्युलर टू द प्लेन आणि डाऊनवर्ड येईल. साहजिकच आपल्या मेंदूत हे परफेक्ट आहे की चेंज इन अँग्युलर वेलोसिटीची डायरेक्शन म्हणजेच अँग्युलर ऍक्सलरेशनची डायरेक्शन आणि त्यामुळे आपण इथं अल्फाची डायरेक्शन तशीच देणार आहोत. म्हणजे कुठलाही गोंधळ न करता आपण अल्फाची डायरेक्शन अगदी शॉर्टली शिकले. अल्फा म्हणजेच अँग्युलर ऍक्सलरेशन की when the particle perform uniform circular motion, when the particle perform non-uniform circular motion with increasing speed, then the direction of angular acceleration and angular velocity are same. And when the particle perform non-uniform circular motion with decreasing speed, then the direction of angular acceleration is opposite to direction of angular velocity. Let us discuss about uniform circular motion. मित्रांनो, मी तुम्हाला मागे सांगितलं की थोडंसं अंडरस्टँडिंगच्या दृष्टीने सोयीचं व्हावं म्हणून मी अगोदर नॉन U.C.M घेतलंय आणि आता U.C.M घेतोय. त्याच वेळेस दोन्ही डेफिनेशन सुद्धा क्लिअर केल्या. परत एकदा U.C.M ची डेफिनेशन बघा. द मोशन ऑफ ऑब्जेक्ट अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल, मोशन ऑफ ऑब्जेक्ट अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल विथ कॉन्स्टंट स्पीड is called uniform circular motion. किंवा the motion of object along the circumference of circle with constant magnitude of linear velocity is called uniform circular motion. म्हणजे मित्रांनो, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन मध्ये स्पीड म्हणजेच वेलॉसिटीची मॅग्निट्यूड कॉन्स्टंट असते. साहजिकच वेलॉसिटीची मॅग्निट्यूड कॉन्स्टंट आहे, स्पीड कॉन्स्टंट आहे, म्हणजेच चेंज इन स्पीड हे 0 आहे. आणि आपण बघितलंय की टँजेन्शियल ऍक्सलरेशन हे चेंज इन स्पीड मुळे येतं, पण या ठिकाणी चेंज इन स्पीड 0 आहे कारण स्पीड कॉन्स्टंट आहे. साहजिकच टँजेन्शियल ऍक्सलरेशन 0 असेल. Means in uniform circular motion, as the speed is constant, the change in speed is 0 and hence the tangential acceleration is 0. Second case, centripetal acceleration. आपण मागचा टॉपिक डिस्कस करताना पाहिलं सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन कशामुळे. तर सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन हे वेलॉसिटीची डायरेक्शन बदलल्यामुळे. आणि आपल्याला हे पण माहिती आहे की कुठल्याही टाईपचं सर्क्युलर मोशन असू द्या, वेलॉसिटीची डायरेक्शन कंपल्सरी बदलते. मग या ठिकाणी वेलॉसिटीची डायरेक्शन बदलत असल्यामुळे सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन येते.
कारण वेलॉसिटीची डायरेक्शन बदलल्यामुळे जे ऍक्सलरेशन निर्माण होतं त्या ऍक्सलरेशन आपण सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन असे नाव दिलेले आहे. म्हणजे ड्यू टू द चेंज इन डायरेक्शन ऑफ वेलॉसिटी द ऍक्सलरेशन इज प्रोड्यूस्ड इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन अँड दॅट ऍक्सलरेशन इज सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन अँड इट्स magnitude is given by AC is equal to omega square r. In vector form, it can be written as minus omega square r. मित्रांनो, हा टोटल प्रूफ आपण 11th ला बघितलेला आहे. नाउ थर्ड ऍक्सेलरेशन, अँग्युलर ऍक्सेलरेशन. नॉन UCM शिकताना आपण बघितलं की मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी बदलल्यामुळे अँग्युलर वेलॉसिटी सतत बदलते आणि त्यामुळे जे ऍक्सलरेशन येतं त्याला आपण अँग्युलर ऍक्सलरेशन म्हणतो. पण ह्या ठिकाणी वेलॉसिटीची किंमत बदलत नाही, साहजिकच अँग्युलर वेलॉसिटी बदलत नाही, म्हणजे चेंज इन अँग्युलर वेलॉसिटी 0, म्हणून अँग्युलर ऍक्सलरेशन 0. पुन्हा एकदा, इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन द मॅग्निट्यूड ऑफ वेलॉसिटी is constant and hence the angular velocity is constant and hence change in angular velocity is 0. Hence it has no angular acceleration. मला वाटतं हे सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर झाल्यात. UCM ची एक्झाम्पल भरपूर आहेत. मोशन ऑफ मून अराउंड द अर्थ किंवा मोशन ऑफ अर्थ राउंड द सन, मोशन ऑफ हँड्स ऑफ क्लॉक, ही सर्व युनिफॉर्म सर्क्युलर मोशनचीच एक्झाम्पल आहेत. ओके, याचबरोबर आपल्याला हे सेंट्रिपिटल ऍक्सलरेशन वेगवेगळ्या फॉर्म मध्ये दाखवता येतं, त्याचबरोबर त्यांचे वेक्टर फॉर्म पण घेता येतात. परंतु आपण हा सर्व पार्ट एंट्रान्स मध्ये घेतो, हे लक्षात घ्या. आपल्या बुकमध्ये जे दिलंय ते इतकंच आहे. ओके.